रात्री 2:30 वरळीच्या आसपास हा अपघात झाला. ह्याच्यामध्ये राजेश शाह नावाचा शिवसेनेचा पदाधिकारी आणि त्याच्या मुलाने हा अपघात केला. आणि हा अपघात करत असताना एक आमचे कोळी बांधव प्रदीप नौका आणि त्यांच्या पत्नी ह्या मासे घेण्यासाठी बंदराव चालत असताना रात्री त्यांच्या डोळ्या देखत ह्या महिलेला 2-2.5 किलोमीटर ज्या पद्धतीने ह्या मुलांनी गाडीला अडकून ओढत नेलं गंभीर घटना आहे. आणि याच्यामध्ये महीर नावाचा त्यांचा मुलगा आहे आणि रात्री अजून महीर त्या पोलिसांच्या ताब्यात नाही आहे. म्हणजे ह्याचा अर्थ की राजेश शाह ह्या मुलाला पाठीशी घालत आहेत. बाप सापडतो पण मुलगा सापडत नाही. आणि मुलगा हा व्यसनाधीन होता आणि त्याला पोलीस स्टेशनला नेलं आणि त्याची मेडिकल केली तर त्याच्यामध्ये तो सापडला नाही पाहिजे. अशा पद्धतीनं ह्या अपघातामध्ये चुकीच्या पद्धतीने हा तपास नेण्यासाठी किंवा पोलिसांनी हा तपास व्यवस्थित आणण्यासाठी त्या मुलाला अटक केली पाहिजे. आणि मुलाला अटक केल्यानंतर त्यांनी केलेल्या रात्री 2:30 तो एका मॉलमधनं पबमधनं बाहेर आला आहे. आणि हा पब रात्री 2:30 चालू होता. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये पब अजूनही नियमाच्या बाहेर चालतात. मागच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे बोर्ड लागले की बुलडोजर बाबा, आणि बुलडोजर बाबा म्हटल्यानंतर अनेक पग पाडले असं ते बोर्ड लागले होते. पण ते चित्र हे खोटं आहे कारण वरळीमध्येच रात्री 2:30 पबमधनं मुलगा बाहेर पडतो आहे. म्हणजे ह्याचा अर्थ की हे पब चालू आहेत आणि हे पब पोलिसांच्या आशीर्वादाखालीच चालतात. आणि राज्य उत्पादन शुक्लाचे जे अधिकारी आहेत ते काय करतात हा महत्त्वाचा मुद्दा ह्या महाराष्ट्रात चाललं आहे काय अशी म्हणण्याची परिस्थिती आलेली आहे. आणि गाडीवरचा लोगो आणि नंबर प्लेट ज्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनाही अटक झाली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आज दुपारी मी त्या वरळी पोलीस स्टेशनला जाणार आहे. माझं इथलं कामकाज आटोपल्यानंतर आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे की तो मुलगा का सापडत नाही आणि सापडत नसेल तर कारण काय आहे आणि ह्याच्यामध्ये कोण तपासामध्ये मदत करतं त्यांना. त्या भागाचे पालकमंत्री काय करतात त्यांनी अजून काय प्रेसशी बोलले नाहीत. आणि जर त्या मुलाला जर अटक झाली नाही तर ह्याच्यामध्ये हा तपास चुकीच्या दिशेने जाईल. खऱ्या अर्थाने हा तपास होणार नाही तर त्या मुलाला ताबडतोब अटक करून मेडिकलला नेलं पाहिजे. ह्याच्यामध्ये ज्यांचा मूल ह्याच्यामध्ये राजेश शाह नावाचा जो शिवसेनेचा पदाधिकारी आहे त्याच्या मुलाने हा गुन्हा अपघात केलेला आहे आणि तो पबमधनं आलेला होता. म्हणजे ह्याच्याकडं सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये ज्या त्या भागाचे पदाधिकारी असतील त्यांनी लक्ष देऊन ताबडतोब ह्यांच्यावर कारवाई केली पाहिजे असं आमची मागणी. सर्वसामान्यांसाठीच आहे का त्याची अंमलबजावणी होताना पाहायला मिळत नाहीये. 3-3 घटना घडत आहेत मात्र कुठलाही बोध सरकार यातून घेत नाही का असं वाटतं तुम्हाला? ह्याच्यामध्ये पोलीस अधिकारी गृह खातं हे निव्वळ सत्ताधारी लोकांच्या बाजूने काम करते पोलीस खातं. आणि ह्याच्यामुळं सर्वसामान्यांना न्याय मिळेल का नाही ही शंका आहे. पण रस्त्यावर जनता आल्याशिवाय जनतेला न्याय मिळणार नाही हे आम्ही वारंवार सांगतोय. ह्या प्रकरणामध्ये ताबडतोब त्या मुलाला जर अटक केली नाही आम्ही तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन लोकशाही पद्धतीने आमची बाजू त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन मांडणार आहोत. ह्याच्यामध्ये ठाण्यामध्येच किती पब चालू आहेत त्याचं बी रेकॉर्ड माझ्याकडे रात्री 2:00 आहे. आणि हे पब ज्या पद्धतीने चालतात त्याला हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.